नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे। आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव। लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 12 ऑगस्ट 2026। सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता। सोयाबीन दरामध्ये होते चांगली सुधारणा। तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, लातूरमध्ये आज सोयाबीनला 6,800 रुपये क्विंटल। लातूरमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे। तर मित्रांनो, नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा। रोज लातूर जिल्ह्यातील सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी हो त्याची सोयाबीन मार्केट रिपोर्ट